गरम झाले ना. थंडी वाजते ना. हाँ. पहली मुहब्बत है तू. बस बसले. मोरया मंगलमूर्ती मोरया. उतरलेस. ये बसलेस. लागलं नाही ना. खाली उतरणार बाबा आपण. आता बर्फ कमी कमी होणार नंतर. ओला झाला आता उतरली ती. अरे रे रे सॉरी. काय करू पण जाम हेवी पडलं मला. हा मला उचलायला हेवी पडत होतं. शूट घेते का. हो हो जा पुढे जातात. शूट घे ना बाबू.
सॉरी हा, तुला उतरावं लागतं बाब्या. नाही शूट पण करायला लावतो मी. दोन्ही साईडला बर्फ आला तर तुला सांगणार हा मी. बस हा. कारण हा बराचला 5लाच बर्फ, नंतर नाही बर्फ. तिकडनं स्लिप मारली बघ, बघितलं? नाही नाही तू हल्ली नाही, तो का हे होता ना, बर्फ होता बघ मध्ये, त्याच्यावरनं स्लिप करतात. काय काय हा बरं झालं हल्ली नाही. थांबतात ते थोड्या थोड्या वेळाने, गरम होतात ना इंजिन त्यांची, पहिल्या गिअरवर खेचतात ना ते. आता कमी झाला बर्फ, बरं झालं तिथे स्लोमो आणि काढून घेतले बाब्या, इथे नाही बर्फ आता. हा बर्फातले बरं झालं, कारण कसं माहिती आहे आता खाली उतरणार ना, तर मागच्या वेळेला आपल्याला खाली उतरताना पण ना 2 तर्फी बर्फ मिळालेला माहिती आहे ना, यावेळेला तेवढा नाही आहे. आहे इथे आहे आहे आहे. जा ना बाब्या. हो का तुला सोडून येऊ?
बस इथे घेऊ ये ना बस ओके आहे ना तू 27,600 फूट आहे बघ आणि सुक्या ह्याच्यावरच चालत ये हो हो जमलं येऊ मी बस थकली आरामात पण कालच्या पेक्षा बरा आहे ना रस्ता खूप चांगला आहे इथे एवढा बर्फ असून पण तिथे तर बर्फ कमी होता खरा हा तेच बोलतो ना नाही तिथे बर्फ आहे ना कमी का बरं मग काय तेवढं काय चालत येणार होती की काय